लॉकडाऊन पासून प्रथमतः एकत्र येलो आम्ही सगळेजण. हो या 31 ला बरोबर का नाही. आणि एवढा सगळा घालून आणि गरम बघ किती होता. थंडीत गरमी होता. कोकण आठवतं ना घातलंय किती अलंकार आहे ते बघ. नाही मग गरम होतच ना. शेकोटी फोटोचं उठाव होय पण नाही शेकोटी कोणी पेटवल्यानच नाही. काय सांगतात कमेंट मध्ये मी हा म्हणून पण सांगितलं. पेटवूची आहे रात्री ना. होती तुमच्यांनी. अरे मग तुमच्या सुद्धा सांगा ना. थांबा थांबा रात्री पेटवची आहे. चला आता काय करूया. वर्ष तर गेला गेला नाही अजून काय क्षण असं असं हो. तसं. तोपर्यंत जरा मजा करून घेऊया. हा. एवढी नटन मुटन तुम्ही होईल गेल्या. ते. हा? काय ते तुमचं गाणं सांगा. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी. आधीच सांगितलं तर मग ते नंतर उत्सुकता वाढून नाही नाही, ठेवायची. पण एक Direct कडवं तरी दाखवायचा. बोला. एक कडवं तरी बोला. हा जणांनी लाईक माझ्या डीपीला करा ऍक्शन करा. नाही आणि आधी आपण गणपतीच्या गाण्यात सुरुवात करूया. होय. नंतर अरे छबीदार वा, छबी. चालेल. छबीदार छबी थोडा वेळ असा तोपर्यंत आपलं पहिलं मालवणी झील. मालवणी झील शोधताव ना तुम्ही. हो बघा इलो आमच्या ए, पाठून. ढाण, ढाण. आमची विळी नाही हा, अक्का माही नाही. आमचं मालवणी झील सिद्धांत. सिद्धांत. सुरुवात करतो ना डान्सला. कोणता डान्स करतो रे. गणपती बाप्पा मोरया परेशान करे मुझे छोरिया. हम भक्त तुम्हारे जाए कहाँ, संकट में है दिल मेरी सुन ले सदा, कुछ समझ नहीं आता मुझको ये मेरे संग क्या हो लिया, कुछ करो कुछ करो कुछ करो, हाँ जी कुछ करो, सुनो गणपति बाप्पा मोरिया परेशान करे मुझे चोरिया. चला मालवणी झिलात तर बाबा खूप पोरींनी परेशान केल्याने. त्याच्यानंतर त्याच्या काकी म्हटल्या थांब आता मी माझं डान्स दाखवता. इतका माझ्या झिलात परेशान केल्यानंतर म्हणते रुक्मिणी शोधूया. आमका परेशान करणारी छोरी नको. म्हणून काकीचा डान्स कोणतो तो तुम्हीच सर्वांनी ओळखा. आता काकी याची करू घेतली डान्स. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग रखुमाई ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या या गाभारी. रुसलेल्या रुक्मिणीला आता विठ्ठलाने मनवलाय आणि त्यांचा संसार आता चाललाय व्यवस्थित. आता तर आमच्या पोरांचे डान्स झाले. आता एकदम हौशी गौशी जोडी येतात तुमच्या समोर. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजाराने लाईक माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर माग माग माझ्या प्रीतीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजाराने लाईक माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर माग माग माझ्या प्रीतीला. म्हणतात हॅलो करतात फॉलो इन्स्टा ट्विटरला. काय म्हणतास राव तुम लेट, हे वागणं बरं नव. त्याच्यानंतर आता तुमका अजून एक छोटासा सरप्राईज मिक्स गाणं घेऊन येतली आमची शिल्पा वहिनी उर्फ अंजली. माका तिचं नाव शिल्पाच आवडता. अंजली म्हणा तुम्ही असं काय नाही पण माका आवडता शिल्पा. आता तुमका मिक्स गाण्याचा रिमिक्स सॉन्ग दाखवतली. गुलाबाची कली बघा हळदी न माखली, आली लाली गोऱ्या गाली उतू उतू चालली. नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी. गुलाबाची कली बघा हळदी न माखली, आली लाली गोऱ्या गाली उतू उतू चालली. मराठीत बोल पहिले सांगा सगळ्यांनी. कसा बोल. हा ना? आणि थोडा लाडत सुद्धा ना मुलांना. बघ ह्या आमच्या झिलात सुद्धा पटला. हा तर काय झाला आता शिल्पा वहिनीचं एवढं जबरदस्त डान्स बघल्या ना माका एक खूप इच्छा झाली. मी पण त्यांच्याला नाही ना ऐका तरी त्यांच्या लग्नात मी नव्हती बरोबर ना, तुम्ही होता बरोबर ना. त्याच्यामुळे ते गाणं आहे ना लो चली लो मैं. चली मैं, देखा मेरे मन की बात कैसे झट इसीलिए केमिस्ट्री लगती है. देखा आवाज भी बैठा है मेरा. हाँ तो चलो
कल तक घर की बहू थी अब हूँ जेठानी, हजार सपने पलकों में अपने दीवानगी साथ ले लो चली मैं लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं ना बैंड बाजा ना है बाराती, खुशियों की सौगात लेके लो चली मैं अपने देवर की बारात लेके लो चली मैं. नमस्कार. भरपूर आमका असे व्ह्युअर्स लोकांनी भरपूर साथ दिल्यानी आता जे रेसिपी पडले त्यात विश पण केल्यानी, पण आमच्याकडनं विश करू जाणवला तर आज आम्ही तुमका विश करतो. 1 2 3 हॅपी न्यू इयर. आता ह्या शुभ प्रसंगी माझी 2 नंबर जाव एक कविता करणार आहे. केली आहे कविता मी, ती तुम्हाला तुमच्या समोर सादर करते आहे. मालवणीतूनच हा, कारण आमचं चॅनल हा मालवणीतून, तुमका मालवणी आवडता म्हणून मी आता कविता केलं ती तुमका ऐकवते. परब किचन सांगतय खरो अर्थ, परब किचन सांगतय अर्थ खरो, मालवणीत सांगायचा झाला तर जेवणाचो होरो, मालवणीत सांगायचा झाला तर जेवणाचो होरो. होवऱ्यात जमली स्नेहा सरोजची जोडी, होवऱ्यात जमली स्नेहा सरोजची जोडी, मालवणी भाषेतल्या गप्पांची गोडी लय गोडी भारी, मालवणी भाषेतल्या गप्पांची लय भारी गोडी. जमव करत सरोज आणता भाजीची जुडी, जमव करत सरोज आणता भाजीची जुडी, अष्टपैलू कामगिरी करताना सुद्धा धुता भांडी कुंडी, अष्टपैलू कामगिरी करताना सुद्धा धुता भांडी कुंडी. किचन म्हणजे होरो ठेवता सरोज साफ सुथरो, किचन म्हणजे होरो ठेवता सरोज साफ सुथरो, म्हणूनच तेका शाबासकी देता देचो नवरो, म्हणूनच तेका शाबासकी देता देचो नवरो. चॅनल उभारण्यासाठी केल्यानी दोघांनी रात्रंदिवस काम, चॅनल उभारण्यासाठी केल्यानी दोघांनी रात्रंदिवस काम, म्हणूनच श्रीकांत भाऊजी गाळतात 24 तास घाम. वा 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 वा. हे अगदी आमच्या परब किचनला साजेशी अशी कविता झालेली आहे. त्याला अजून पुढे असा नवनवीन रेसिपींनी होऊ दे चॅनल तुडुंब, नवनवीन रेसिपींनी होऊ दे चॅनल तुडुंब, असा पाठीशी तुमच्या संपूर्ण परब कुटुंब. अरे वा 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 वा. अजून पुढे आता मध्ये मध्ये ब्रेक लावता तर वाटत अरे तुम्ही बोला कसं येतंय पुढे वावा करतात मग. चालू दे. अंजली मागते सदैव देवाकडे दान, आमच्या चॅनलला मिळू दे जगभर मान, कारण परब किचन आहे मालवणी माणसाची शान. थँक्यू. वा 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 वा. हे स्वतः सुचवलेली कविता आहे. हा मी स्वतः सुचवली ही कविता हा. आणि माझी काही क्षणात सुचवली. हा काही क्षणात सुचवल्या लिहिल्या आणि आजच्या या दिवशी सादर केल्या. कसा वाटला तर कमेंट मध्ये सांगा. हा तुमका कविता आवडली तर कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि आता आमच्या बरोबर यो केक कापूचं रवला तो पण कापून घेऊया. आजच्या दिवशी असतात या डिसेंबर महिन्यात दोघांचे वाढदिवस, एक माझे मिस्टर आणि एक अंजलीचे मिस्टर, म्हणजे माझे भावजी 2 नंबर. सारखे वेगळे होत. एक पहिल्या टोकात तर एक शेवटच्या टोकात. असे तारखे होत आमच्याकडे. आता ते केक कापतले, मग मी पण एक उकानो घेतलंय. Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुझे हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, Papa. बर्थडे टू यू Papa, happy birthday to you. मालवणी जिल्हा तो किती गोड आवाज हा काकी सारखो बघितला. आता ते केक खातं वाटून भेटून माझ्याकडे येईपर्यंत मी एक उखाणं घेते. त्याशिवाय माझे परब किचनची सांगता काय होतंय. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पण नवीन वर्षाच्या तुका सुद्धा मालवणी भाषेत
परब किचनला जन्म दिला श्रीकांताने सरोजने. परब किचनला जन्म दिला श्रीकांताने सरोजने. नांदवलं खेळवले स्नेहा अंजलीने. आणि शांताराम रावांचं नाव घेते विनायक परमांची सून आणि परब फॅमिलीची अँकर या नात्याने.